हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञासूर्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. आता वाजले संध्याकाळचे 5. सगळी कामं वगैरे उरकून खाली चाललोय बाजारपेठेमध्ये, कारण आज आहे दहीहंडी. तर तेच बघायलाच चाललोय. आणि आता ना पावसाची मोठी सर येऊन गेली, वारा पाऊस दोन्ही सुद्धा. आणि आता थोडं थोडं पुन्हा ऊन पडते. तर पुन्हा पाऊस यायच्या आधी आपण खाली जाऊन पोचूया. आणि मी तर आज दहीहंडी एन्जॉय करणार आहे. मी फर्स्ट टाइमच बघणार आहे गावातली दहीहंडी, कारण गेल्या वर्षी पण इकडेच होती. पण गेल्या वर्षी ते माझे गुरुवारचे उपवास चालू होते आणि आमचे 2 मांजरं पण होती. कू आणि चटोरी अशी दोघं पिल्लं होती माझ्याकडे. त्यामुळे ना मी पूजा मांडलेली, त्यामुळे मी गेली नव्हती, कारण ते लोक काहीतरी विस्कटून वगैरे ठेवतील म्हणून हे एकटेच गेले होते. आणि त्यांनी सर्व काही शूट करून दाखवलं होतं. पण यावर्षी मी जाते बघायला दहीहंडी, तर मी पण एन्जॉय करते व्हिडिओद्वारे. तुम्ही सुद्धा करा. या मंडळी चहा घ्यायला, कामं वगैरे आवरून चहा घ्यायला बसले. आणि गुरांना चरायला सोडलं होतं, त्यानंतर आम्ही दहीहंडी बघायला गेलो. गुरं चरून येईपर्यंत आम्ही पण आलो, कारण आम्हाला माहितीच होतं 1 तास 1.5 तास तर जाणारच. तोपर्यंत आपली गुरं तर काही चरून येतील, पण आम्ही आल्यानंतर आलीत ती.
तर सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आता चहा घेतोय निवांत बसून. मला जायला पण थोडा उशीरच झाला, कारण इथे कामं असतात म्हटल्यानंतर टायमिंगवर जाता येतच नाही कुठल्या पण गोष्टीसाठी, कारण की गुरांचं दूध वगैरे काढणं महत्त्वाचं आहे, डेअरी दूध पोचवणं महत्त्वाचं आहे. तरी डेअरी उशिरा चालू होते, 5:30ला. आम्ही 5लाच गेलो इथून लवकर दूध काढून. तर वरती कुठे असते ती दहीहंडी? खडगेश्वराच्या इकडे ना पहिली. खडगेश्वराचं जे देऊळ आहे ना, तुम्ही सोमवारी बघितलंच असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर तिकडे पहिली दहीहंडी असते, म्हणजे तिथे पहिली फोडतात. त्यानंतर मग खाली येते. आमच्या घराजवळ एक असते, त्याच्यानंतर पुढे असे 4 असतात ना, 4 असतात. तर तेवढ्या दहीहंडी होत्या, पण त्यातली एक तर मिसच झाली, म्हणजे आम्ही उशिरा गेलो. बाकी सगळ्या थोडं थोडं शूट केलेल्या आहेत.